या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. कोकणात फिरताना या ओळींचा अर्थ कळतो. डोळ्यांचे पारणे फेडणारे सृष्टी सौंदर्य मनाला वेगळ्याच जगात घेऊन जातं. असाच मनाला भुरळ घालणारा हा कशेळी सागर किनारा अर्थात बीच म्हणजेच देवघळी बीच. ज्या समुद्री गुहेत श्री कनकादित्याची मूर्ती सापडली त्या गुहेस व किनाऱ्यास देवघळी बीच म्हणतात. अतिशय सुंदर मनाचा वेध घेणारा हा किनारा मनाला भावून टाकतो. वरून डोंगर उतरून चिऱ्याच्या पायवाटेनं खाली येताना आणि नजरेत सागर साठवून घेताना इतर कसलेच भान राहत नाही. इतर सागर किनाऱ्याहून वेगळा नजारा मनाच्या गाभाऱ्यात दरवळत राहतो. इथला सूर्यास्त तर स्वर्ग सौंदर्याचा अनुभव देतो. खरंच प्रत्यक्ष येऊन हे सृष्टी सौंदर्य अनुभवायला हवे. ओढीनं किनाऱ्याला येणाऱ्या आणि परत मागे फिरणाऱ्या सागरलहरी स्वतःत गुंतवून टाकतात.
सहजच आज थोडासा उशिरा बाहेर फिरायला पडलो. आम्हाला जायचं होतं कशेळी बीच. कशेळी बीचला फिरल्यानंतर लगेचच वेत्ते बीचकडे येण्याचा देखील मानस होता. थोडासा वेळ झालेला होता, मात्र कशेळी बीचची मजा घेऊन आम्ही वेत्ते बीचला अगदी शेवटी अंधार पडता पडता आलोच. आणि इथलं असं जे काही सुख आहे किंवा मला जे वाटतं तिथे आल्यानंतर मला आनंद वाटते, सुख वाटतं, शांती मिळते. ती शांती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय या व्हिडिओतून. माझा आवाज थोडासा अस्पष्ट येत असेल, मात्र हे दृश्य ना स्वतः येऊन पाहायला हवं. आपण जर इथे आलात आणि इथली मजा घेतलीत तर खरोखरच एक मनाला भुरळ घालणारा असा हा किनारा आहे. इतर बीचहून काहीसा वेगळा म्हणायला हवा असा हा बीच स्वतःला शोध घ्यायला लावणारा. काहीतरी सुंदर पाहायचं असेल किंवा मग स्वतः शोध घ्यायचा असेल तर या बीचला यायलाच हवं. कारण या बीचला अशी जास्त गर्दी नसते, किंबहुना हा बीच शांतच असतो. फक्त सागराची गाज, लाटांचे येणारे आवाज, बाकी पूर्णतः शांती. स्वतःशीच बोलायचं असेल, स्वतःशी संवाद साधायचा असेल तर याहून दुसरी जागा मला वाटतं चांगली नसावी. अतिशय सुंदर असा बीच. इथे अजून तरी गर्दीचे लोंढे पोचलेले नाहीत. निळशार पाणी, अगदी स्वच्छ नितळ काचेप्रमाणे असणारं पाणी आणि भला मोठा समुद्रकिनारा. खरोखरच अतिशय विहंगम इथलं दृश्य मनाला मोहित करतं, मनाला रमवून ठेवतं आणि एका अत्युच्च समाधानाची, सुखाची जाणीव होते. त्या लाटांशी बोलत असताना, स्वतः बोलत असताना कोणाचाही जवळपास मागमूस नसतो, त्यामुळे कुठलाच डिस्टर्ब नसतं. खरोखरच हे दृश्य विहंगम.